आहा, बोलत राहावा वेळ नाही तू सोरत म्हणता बोलायचंय कधी खायचं असं झालंय बघा ना काय फुगलो मस्त असं वाटत नाही की फुगलं का आता मी ह्या करतोय चेमतय आणि असं खोलून दाखवते पण आता तुमच्यासाठी दाखवत आहे बघा. चला येवा ह्याच्यात काय भरतास पीठ आता काय केलेली आहे सरोजकडे काळे वाटाणे दिसतात म्हणजे त्याच्याकडे दिसता मका सांबारा असतात त्याचा उसळ असतात. सरोज बोलला वहिनी आता इथे खाऊनच जावा तुम्ही काळ्या वाटाण्याची उसळ आणि फेवरेट आहे ना. माझा फेवरेट सांबारा आणि उसळ काय हो तेव्हा माझा फेवरेट. मी नुसता पिऊन पोट भरून तसाच राहतोय पण आता वडे होत ना एवढे केलेले तर येवा. आजची रेसिपी कोकणातल्या थाळीतले विशेष पदार्थ ठरलेले आहेत म्हणजे म्हणतात ना अक्षय तृतीय कसा सोना तसा हे आमच्या कोकणातला सोना. काय काय का पहिले असतात घावणे आंबोळे असतात कोंबडी वडे आंबोळे विसरला आंबोळे त्याच्याशिवाय मेन सोना असता तो आंबो आणि काजू देवगड आपल्या कोकणातला सोना. आता सोन्याचा भाव लय वाढला मग ह्या सोना मानून अक्षय तृतीय साजरी करतात. पण आज काय म्हटलंय अॅनिव्हर्सरी झाली सकाळी केलं कोंबडी वड्याचं बेत तर ते दिराक आणि जावेक आवडले वडे तर म्हटलंय चल आज तुमच्याबरोबर शेअर करूया कारण प्रत्येक वेळेस वड्याची रेसिपी असा पण ती वेगळी ही आज एकदमच वेगळी म्हणजे आपल्या उकड्या तांदळाचे वडे. आपल्या वया आता सामान घ्यायचा इच्छानुसार माका धणे आणि मेथी खूप आवडता बडीशेप असली तर घेवा मी बडीशेप घेतलंय नाही सोपली आती आता मसालो करता करता आणि हेच घेतलंय थोडेसे अर्धा चमचा जिरा हळद घेतलंय आणि कसुरी मेथी ही सरोजाकडे आवडता वड्यामध्ये म्हणून मी आवर्जून घालते टेस्ट वेगळं येतं आणि ते बारीक बारीक दिसतात ना ते ठिपके वडे छान दिसतात. एकदा तुम्ही सुरुवातीच्या वड्यामध्ये केलेलं आठवतंय मिरची आणि कसुरी मेथी म्हणून बोलले ना इच्छेनुसार आवडीनुसार कायो घाला वडो जो सुबक दिसाक वयो अगदी बघताच खाण्यासारखं तर तुम्ही आवडीनुसार घाला. कसं असतं माहितीये प्रत्येक वेळेला आपण वड्याचं पीठ आपल्या घरात असता किंवा विकत आणला तर कधी कधी फसाक होता मग आपल्याकडे जी पीठ असतात ना अवेलेबल त्याच्यामध्ये पण सुद्धा आपण कोंबडी वडे एकदम फर्स्ट क्लास कसे बनवू शकतो नरम सॉफ्ट आणि फुगलेले आणि जी वड्याची मजा आहे ना ती दुसऱ्या कशामध्येच नाही आणि त्याच्याबरोबर चिकन मटन उसळ काही चालेल काळ्या बटाट्याचा सांबार हा काय चालेल. आणि एक गंमत सांगू आपण चाय पण पितो वड्याबरोबर. मी मागच्याच वड्याच्या रेसिपीत बोललेले उरलेले वडे दुसऱ्या दिवशी तुम्ही कशा वंडा खातात आम्ही तर चाय वंडा खातो. चला आता करूया सुरुवात. ते आपल्या नेहमीचा तांदळाचा पीठ त्याच्यानंतर ह्या ज्वारीचा पीठ 1 वाटी अर्धा वाटी गव्हाचा पीठ घेतलंय आणि ह्या जा पीठ हा आपल्या उकड्या तांदळाचा म्हणजे आता ह्या पीठ कसा केला हे कमेंट मध्ये येतं ना जसं आम्ही लाडूच्या वेळेस टाकलेलं आहे तर काय नाही आपले साधे उकडे तांदूळ धुतलेले असतात उकडलेले असतात चांगले सुकलेले असतात त्याला काही गरज नाही तुम्ही डायरेक्ट चक्कीवर देवा लायच जर ते दब झाल्यात चिवट झाल्या तर जर असे शेका किंवा उन्हात सुकवा आणि लगेच चक्कीवर दळून आणा असं ह्या पीठ तयार होतात जसं तांदळा तसा या तांदळाचा म्हणजे हे जर घातला सुकड्या तांदळाचा पीठ तर तुमका ह्याच्यामध्ये रवो घालूची गरज नाही अगदी नसाल तर तुम्ही त्याच्या ऑप्शनल म्हणून रवो घाला तेवढंच एकच वाटी. चला आता तवो तोच घेतलाय ज्याच्यावर मी आता या धणे बडीशेप नाही धणे आणि मेथी जराशी ही करते मेथी आधी नाही भाजायची धणेच भाजायची. भरपूर सारे टीप ते तुम्ही बघा माझ्या प्रत्येक वड्यामध्ये असत या ते वड्याची लिंक सर्वच तुमका खाली देता ती बघून घ्यावा. आणि वड्याचं पीठ वड्याचं पीठ पण आमच्याकडे तयार करतात पण मी प्रत्येक वेळेस सांगितलंय नुसत्या वड्याच्या पिठावर राहा नको तुम्ही घरात असलेल्या पिठांनी पण अवेलेबल करू शकता. आता ते तवा तापेपर्यंत आता धणे घेतलंय आणि जिरा घेतलाय की त्या ह्याच्यामध्ये मेथी आधी नाही टाकायची मेथी जास्त लवकर भाजली आणि जास्त भाजली गेली तर ती कडवट लागतात. धणे आपले मच्छी वय असतील तर त्याला एक पाण्यात भिजूचा लागतात आणि त्याची पावडर जर करूची असतात तर असे शेकूचे लागतात. हे बघा आता मी हातीने हे केलंय आणि आता हे थांबवलंय तर तडतडतले जिरा आणि धणे तर आता मी हे इतपत झाले गॅस करूया बंद कारण तवो जाडा खूप तापलेला तर मेथी काय भाजलंय नाही ती अशीच टाकते म्हणजे ह्या जर गरम ह्याच्यामध्ये ती तेवढी भाजून निघाल पण जास्त मेथी पण टाकू सारखी नाही कडवट जसा प्रमाणात तसा आता माझा या 4 वाटीच्या प्रमाणात मी 1 चमचाच मेथी घेतलंय जर तुम्ही जास्तीचे करत असाल तर त्याप्रमाणे चवीनुसार मेथी घेवा.
हा इलो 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 परत किचन मध्ये वडे होतात. ह्यो सुगंध इलो म्हणजे काय, धने मेथीचा वाटला की कळतला की लोकांका वडे. एवढं एकदम बारीक पूड नाही, असा दरदरीत चालता एवढा दरदरीत. तुमका जर नको असाल तर तुम्ही एकदम बारीक पूड करा. आता मिक्सरचा भांडा पडता छोटा आणि त्यात ह्या 4 चमचे कसा वाटतात तर एवढाच दरदरीत वाटतात. पण ते मस्त लागतं हा. मध्ये आलं ना दाताखाली इला तर धने आणि तर छान टेस्ट लागतात. आता पिठा हय तुम्ही चाळून घेऊची असाल तर चाळून घ्यावा. तोपर्यंत मी हय काय करताय, पाणी तापत ठेवते. मी पिठा चाळून घेतलेली आहेत, तुमका सांगूच्या आधीच मी पिठा चाळून घेतलाय. तर ते मिक्स करते तोपर्यंत हे पाणी तापता. पाण्याचा अंदाज तुमचो. असं म्हणतात वड्याचं पीठ ना, म्हणजे वडे फुगवचे असतात ना तर गरम पाण्यात मळा. हा, वड्याचं पीठ गरम पाण्यातच मळायचा की ते आपण ह्यात तिंबवत नाही हो. तुमका बरोच वेळा तर तुमका सोसत असतात तर तुम्ही, म्हणजे माझी आई कशी सकाळी उठायची न्हायची आणि वड्याचं पीठ मळायची. मग दुपारी जेवते वेळी गरम गरम वडे त्या तासात त्या पीठ तिंबायचा. तर तुमका लागलीच करूची तर कडकडीत गरम पाणीच वापरूचा लागत, त्याने वडे तुमचे फुगणारच फुगणार. आता ह्या घेतल्या आधी मेन उकड्या तांदळाचा पीठ, त्यात ज्वारीचा पीठ, त्याच्यानंतर गव्हाचा पीठ. गव्हाचा पीठ जास्त घालायचा नाही, जास्तचा घातलास तर वडे नरम राहतात. म्हणजे जो वड्यांमध्ये जो ताटपणा आणि क्रिस्पीनेसपणाचा खुसखुशीतपणा तो कमी होता, म्हणून गव्हाचा पीठ कमी वापरा. जर तुम्ही उकड्या तांदळाच्या ऐवजी रवो वापरत असाल तर गव्हाचा पीठ मायनसच करा, म्हणजे स्किपच करा. हा, वापरू. आता या सगळ्या ढवळून घेते आधी ही पिठा चारो. आणि ह्या घालते आपल्या चवीपुरता मीठ. त्याच्यानंतर आपण जो वाटला ता घालूया. आता माझी फेवरेट. आता कसुरी मेथी आपल्या हाताने अशी क्रश करून घालायची. पाणी तापला. त्याच्यानंतर घालूया हळद. आता हळद सुद्धा कोणाकोणाक वड्यात आवडत नाही. मी पण काय काय वड्यामध्ये घातले नाही की त्या माका नाही आवडत हळद. मेथी पण कडू, हळद पण हळू आणि कडू ता एक कारण आणि कलर पण येतं आणि वडो आपलं शेकलो ना तो कळत नाही हळदी. म्हणून हळद घालते वेळी जर आवडत असत तर घाला. सुबक जर दिसूचे तर नक्कीच घाला. बबल दिसतात आणि तुमच्या भाषेत काय म्हणतात ती वाफ जाता, मी म्हणते तुम्ही म्हणतात बाष्प जातो. आम्ही आमचा मराठी बरोबर ना. हो. आता लागत तसं पाणी घेते. मी बोलले ना पिठाचा काय काय अंदाज पंची तुम्ही पाण्याचं प्रमाण देऊ शकत नाही. जुना नवीन कसलाही पीठ असता आपल्यात कळत नाही पाण्याचं एवढाच वाटी घाला. आता 4 वाटी पीठ आहे तर तुम्ही 2 वाटी पाणी घाला असं नाही. तांदूळ नवीन जुन्यावर असतात, गव्हावर पण असतात. आता ह्याच्यात जर रव घातलास तर जास्तीचं पाणी पण लागत. त्याच्यामुळे पाण्याचं मी पूर्ण अंदाज देत नाही, पण मी ह्या तापत ठेवलंय पुरा 1.5 ग्लास. तर आता किती लागत मी तुमका सांगते नंतर. हे बघा 1.5 ग्लास पाण्यामधला ह्या किती रव लागू? पाव ग्लास. पाव ग्लास एक घोट. आता माझं सांगायचं झालं तर एकच घोट रवलो. एक घोट रवलो तेवढा पाणी रवला म्हणजे 1.5 ग्लास पाणी ह्याका पुरा लागला. 1.25 ग्लास समजा. शेवटी तांदूळ पाणी खेचून घेतो. हो. आता ह्या असा तुम्ही म्हणा तिंबट ठेवता, पण ह्या अजून पीठ उपसरा तर जरा थंड होते, म्हणजे आपला तेल तापात तोपर्यंत थंड होईल. मग आपण वडे लागलीच ठेवायची गरज नाही. आता वड्याचे गोळे मी करून घेतले. एक दाखवा करून. हा, तो काय लिंबाचा गोळो करूचो आता. आणि ह्या असा मला का अशी सवय आहे ह्या अंगठ्या खालच्या चवड्यान थापूची, कोणा कशी बोटान थापूची सवय अशी. असो पण चालता. किती पातळ? इतपत पातळ, जास्त पण पातळ जास्त नाही पातळ. हा, आता ह्यो मी बोटान थापले तो लयच पातळ झालो. आता बघूया तेल तापला की नाही. तापला जरासं चरचर आवाज येलो, म्हणजे एवढा पण नाही उसाळून तापला. आता तापायला द्यायला पाहिजे. वडो बसको होतो. आता बघूया काय होता तो. कधी कधी पहिलं वडोच फुगता नंतरचे फुगणत नाही असा पण नाही. आता बघूया याचा काय होता. फुगलो. हा, फुगता की त्या तेल तापला नाही ना व्यवस्थित. त्या आता खाली खाली असा ढकलला तर फुगता. त्याची फक्त कडक होता, त्याची फक्त मजा नाही. वडो जो स्वतःहून आपसूक फुगता तो वडो. नाहीतर मग ह्यो छेडलेलो वडो एवढो ह्यो नाही. तो बघा तो त्याच्यात बसलो, म्हणजे आपल्या तेलाचा या तेल गरम नाही झालं.
बघा म्हणजे तेलाचं पण प्रमाण तापक वया. आणि वडे हे पूर्ण बारीक नाही, मीडियम नाही, मोठ्या गॅसवरच म्हणजे चुलीची पूर्ण तुमची आग पेटत वया. लाकडा भरपूर लावा चुलीवर करतात तर, आणि गॅसची आग एकदम फुल, तरच तुमचे वडे. त्याच्यात हे कमी जास्त करायचे नाही. तेल जरा पण थंड झाला की वडो फुगणार नाही. फुगलो नंतर, पण बघा शेकलो नाही, वारड्यात आलो तो पूर्ण वारड्यात आलो. हे बघा एक वडो देवाचं. हा, जसं चुलीत आपण घातलं नाही ना तसं झालं चुलीचं. पण मोठं झालं तर छोटं वड होतं. चला तेलाचा बोट घ्यायचा. आता तर तेल तापण दे. आता मी 3-4 वडे तापून घेते. हे बघा असं हे खोलगट केल्याने पिठात आणि त्याच्यातून त्यांनी तेल घातलं. म्हणजे कसं पिठात सुद्धा तेल लागतं आणि वाटीचं तेल नाही तर वाया जात. हा बरोबर की नाही. भांडा पण किती भरा. हा ही एक आयडिया. असं करा हाताच्या चवड्याने, तुमका जसा होता. हे असे वडे थापून थापून ही नस पूर्ण इथपर्यंत दुखत येता. असे 5 परतावनाचे वडे थापलेले आहेत. पुरी इथून अशी नस दुखलेली येतं ना, प्रेशर येतं. हा, आता कोणाचा 5 परतावन म्हणशाल तर माझ्या बहिणीचाच 5 परतावन पुण्यवचन कन्यादान मी केलेलं आहे. बघा 5 परतावन. हा बघा आवाज पण इलो तर कमेंट मध्ये सांगा. आणि स्वतःहून तो फुगाक लागलो तो बघा. त्याला काही करायची गरज नाही. म्हणून तेलाचा तापमान फुल गॅस. तुम्ही कमी जास्त करूच नको. तेल तापत तेवढं वडो तुमचं चांगलं फुगाल. आता वडे थापते वेळी बांगडे असतात आपल्या हातात, ते असे बांधायचे. नाही तर मागे रवत असतील तर मागे ठेवायचे. माझी जास्त मागे रवणच नाही. मी सारखे सारखे प्रत्येक एका पाठी करते. चाली चाली आपली ही पण एक टीप होऊन जातात. बघा एक म्हणतात की पुऱ्यांपेक्षा वड्यांका तेल कमी लागतं, म्हणून माणसं पुऱ्याऐवजी जास्त वडेच खातात. बरं, तेल उसळलेलं असलं की वडो आपसूक खालून जाऊन वर येतात. आणि मग बघा फुगलो नाही. त्याच्यात इलिया कसुरी मेथी मध्ये. ओके ओके. पाठच्या साईडने तरी फुगलो. बघा परत आहे ही बघा. माझी मेथी इलिया कसुरी. जसजसा आपण असं धरलो ना की हय सुकत जाता वडो आणि तेल असा खाली उतरत जाता. ह्या एक वड्याचं महत्व. बोलत राहाक वेळ नाही. सोरत म्हणता बोलायचंय कधी खायचं असं झालंय. बघा ना काय फुगलो मस्त. असं वाटत नाही की फुगलं तो एका आता मी ह्या करतोय चेमतय आणि असं खोलून दाखवते. पण आता तुमच्यासाठी दाखवत आहे बघा. चला येवा. ह्याच्यात काय भरतास. पीठ आता काय केलेली आहे. सरोजकडे काळे वाटाणे दिसतात, म्हणजे त्याच्याकडे दिसता मका सांबारा असतात, त्याचा उसळ असतात. सरोज बोलला वहिनी आता इथे खाऊनच जावा तुम्ही काळे वाटाण्याची उसळ आणि फेवरेट आहे ना. माझा फेवरेट सांबारा आणि उसळ काय हो तेव्हा माझा फेवरेट. मी नुसता पिऊन पोट भरून तसाच राहतोय. पण आता वडे होत ना एवढे केलेले तर येवा. सरोजच्या भाषेत चाली चाली झाले हे वडे. हा एकदम कधी झाले कळलेच नाही. हा म्हणजे तेल व्यवस्थित तापलेलं असलं पाहिजे आणि गरम पाण्यात तुम्ही मळून ठेवा पीठ. तुमचे वडे फुगणारच आणि शेकलेही व्यवस्थित जाणार. जर तेल कमी तापलं असेल तरी ते वाढायला काय म्हणतात वाढवता म्हणजे कडक होतं. पण तेल जर व्यवस्थित तापलं असतात तर ते कडक होणच नाही. आणि फुगण्यासाठी तुमचा जसं सांगितलं पाणी बघा किती वेळ होतं तसं. हा गरम गरमच पण मस्त फुगलेलं वडं आणि दिसता पण किती सोबत बघा. वाटतं की नाही की आता खाऊया चाय बरोबर किंवा उसळी वंडा नाही तर चिकन मटन. आजकाल 5 परतावन चालू आहे. लग्नाचं सीझन चालू आहे ना. तर 5 परताना जगा कोणाक बनवायचे असतं नाही ना झटकीपट. तरी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. लगेच होतले. 5 माणसं इली तरी होतले आणि जास्तीचे इले तर मी ऑप्शन सांगितलंय. उकडा जाण्याचं पीठ नाही तर सुगंधाशिवाय राहत नाही. आता जेवची वेळ 12:30. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अजून कुठले व्हिडिओ होय आणि टिप्स होय
ते खाली कमेंट करून सांगू विसरू नका. आणि जाता जाता परत एकदा तुमचं पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. नाही बघितलं असेल तर स्किप न करता बघू नको. भरपूर सारे मिस्टेक झाले की वडे असे रावतले.